मंडळी, चतुरराव आणि चतुराचा तुम्हाला नमस्कार. मित्रांनो, आपण आपल्या शेतीच्या भोवती बांधबंदिस्ती तर करतोच, पण जर आपण ही बांधबंदिस्ती शास्त्रोक्त पद्धतीनं केली तर पावसात आपल्या शेतातून वाहत जाणारं पाणी आणि सुपीक गाळ शेतातल्या शेतात अडवला जातो आणि पिकांना त्याचा भरघोस फायदा होतो. या शास्त्रोक्त पद्धतीनं केलेल्या बांधबंदिस्तीलाच कंपार्टमेंट बंडिंग असं म्हणतात आणि त्यातून तयार झालेल्या बांधाला कंपार्टमेंट बांध असं म्हणतात. मित्रांनो, कंपार्टमेंट बांध हा पूर्ण झाल्यावर साधारण असा दिसतो. या कंपार्टमेंट बांधामुळे उत्तम मृद व जलसंधारण होऊन जमिनीतील पाण्याची पातळी सुद्धा वाढते. तर आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत हे कंपार्टमेंट बंडिंग कसं करतात. पण त्यापूर्वी कंपार्टमेंट बंडिंगच्या बाबतीत काही गोष्टी जाणून घेऊ. 1. सरासरी वार्षिक पर्जन्यमान 750 मिलीमीटर पर्यंत असलेल्या 0 ते 4% उताराच्या वहितीखालील जमिनीवर कंपार्टमेंट बंडिंग करता येतं. 2. यापूर्वी बांधबंदिस्ती न झालेल्या व झालेल्या अशा दोन्ही क्षेत्रांवर हा उपचार राबवता येतो. तर आज आपण कंपार्टमेंट बंडिंग तयार करण्याची प्रक्रिया समजून घेणार आहोत. पण ही प्रक्रिया समजण्यासाठी मी काही गोष्टी सांगतो, त्या प्रथम समजून घ्या. समजा हा आरेखित केलेला भाग म्हणजे आपलं शेत आहे आणि ही बाणांची दिशा म्हणजे उताराची दिशा आहे. मग आपला मुख्य बाण कुठे येईल? तर उताराला आडवी ही जी खालची बांधबंदिस्ती आहे त्यावर आपला मुख्य बाण येईल आणि उजव्या बांधबंदिस्तीवर उजवा बाजूबांध आणि डाव्या बांधबंदिस्तीवर डावा बाजूबांध येईल. हे बाजूबांध संपूर्ण कडेच्या बाजूंवर न घालता ते एका विशिष्ट अंतरापर्यंतच घातले जातात. आणि हे बांध बनवण्यासाठी जी माती लागते ती शेताच्या आतल्या बाजूला एक चर खणून त्यातून मिळवली जाते. मित्रांनो, बऱ्याचदा शेतकरी आपल्या शेताच्या चारी बाजूंवर हे बांध बनवतात, पण त्याचा काहीही उपयोग होत नाही. उलट पैसाही वाया जातो आणि मेहनतही. त्यामुळे शेताच्या चारही बाजूंवर हे बांध बनवू नका. पुढे सांगितलेल्या पद्धतीनेच या बांधांची रचना करा. चला, आता आपले कृषी अधिकारी मित्र DL मोहिते सर आणि आपले काही शेतकरी बांधव हे कंपार्टमेंट बंडिंग शेतावरती प्रत्यक्ष तयार करतायत. तिथे जाऊया आणि ही प्रक्रिया टप्प्याटप्प्यानं नीट समजून घेऊया. मित्रांनो, हे ते शेत आहे जिथे मोहिते सर आपल्या शेतकरी बांधवांच्या मदतीने कंपार्टमेंट बांध बनवणार आहेत. तर पहिल्यांदा या शेताच्या बाबतीत काही गोष्टी समजून घेऊ. या ज्या रेषा तुम्हाला दिसत आहेत त्या या शेताच्या सीमारेषा आहेत आणि त्यांच्यावर अगोदरच केलेली जुनी बांधबंदिस्ती अस्तित्वात आहे. म्हणून या जुन्या बांधबंदिस्तीवरच आपण नवीन बांध बांधणार आहोत, जेणेकरून आपल्या जुन्या बांधाची मजबूती वाढेल आणि आपल्याला बांध बांधण्यासाठी मातीही जरा कमी लागेल. याचबरोबर आपल्याला कंपार्टमेंट बांध बांधण्याची संपूर्ण प्रक्रियाही कळेल. लक्षात आलं? आता ही बाणाची दिशा म्हणजे उताराची दिशा आहे. त्यामुळे या शेतावर बनवला जाणारा मुख्य कंपार्टमेंट बांध हा इथे येईल आणि बाजूबांध शेताच्या या आणि या बाजूवर येतील. मित्रांनो, हा बांध बनवण्यासाठी आपल्याला हायड्रोमार्करच्या सहाय्याने विशिष्ट उभ्या अंतरावरचे बिंदू मिळवावे लागतात. आणि हे कसे मिळवतात हे तुम्हाला हायड्रोमार्करच्या सहाय्यानं जमिनीचा उतार मोजणं ही फिल्म बघून कळेल, म्हणून ती नक्की पहा. चला, आता प्रत्यक्ष प्रक्रियेला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपला मुख्य बांध ज्या बांधबंदिस्तीवर येणार आहे तिच्यावर लक्ष द्या. या बांधबंदिस्तीच्या आतल्या बाजूच्या सर्वात डावीकडच्या टोकावर बिंदू मार्क करा, बिंदू A, आणि सर्वात उजवीकडच्या टोकावर बिंदू मार्क करा, बिंदू B. आता आपल्या शेताच्या डाव्या आणि उजव्या बाजूवर जी जुनी बांधबंदिस्ती आहे तिच्या आतील बाजूवर आपल्याला हायड्रोमार्करचा वापर करून विशिष्ट उभ्या अंतरावर काही बिंदू मिळवायचे. ते कसे बघा. बिंदू B पासून वरच्या दिशेने जात हायड्रोमार्करच्या सहाय्याने 30 सेंटीमीटर उभ्या अंतरावर B1 हा पहिला बिंदू मार्क करा. आणि मग
बिंदू B1 पासून वरच्या दिशेने जात परत एकदा 30 सेंटीमीटर उभ्या अंतरावर बिंदू B2 मार्क करा. आपला उजवीकडचा बाजूबांध हा बिंदू B2 पर्यंतच असेल. आता बिंदू ए पासून वरच्या दिशेने जात हायड्रो मार्करच्या सहाय्याने 30 सेंटीमीटर उभ्या अंतरावर A1 हा पहिला बिंदू मार्क करा आणि मग बिंदू A1 पासून वरच्या दिशेने जात परत एकदा 30 सेंटीमीटर उभ्या अंतरावर बिंदू A2 मार्क करा. आपला डावीकडचा जो बाजूबांध असणार आहे तो बिंदू A2 पर्यंतच असेल. आता एक मेजरिंग टेप बिंदू B2 पासून सरळ उजव्या बाणबंदिस्तीला काटकोनात आडवी अशी दाखवल्याप्रमाणे पकडा. आता फक्कीने तिच्या 45 सेंटीमीटरवर पहिली आणि 145 सेंटीमीटरवर दुसरी खूण करा. मग उजव्या बाणबंदिस्तीवर, मुख्य बाणबंदिस्तीवर, डाव्या बाणबंदिस्तीवर म्हणजे B2 ने सुरुवात करत A2 पर्यंत ही प्रक्रिया थोड्या थोड्या अंतरावर करून अशी फक्कींच्या खुणांची शृंखला मिळवा. आता या खुणा अशा दाखवल्याप्रमाणे सरळ रेषेत जोडत जा. त्यामुळे आकृतीत दाखवल्याप्रमाणे आकार तयार होतील. आता हा जो आरेखित भाग आहे या भागावर आपल्याला एक चर खोदायचा आहे आणि या चरातून निघालेल्या मातीने बाण बनवायचा आहे. हा चर नक्की किती खोल खणायचा हे आम्ही तुम्हाला पुढे सांगणार आहोत, कारण या चराचं आकारमान हे स्थानिक परिस्थितीवर अवलंबून असतं. हे खणण्याचं काम तुम्ही मजुरांच्या अथवा JCBच्या सहाय्याने करू शकता. आता जेवढी बाणबंदिस्ती आपल्या चराला समांतर पसरली आहे तेवढ्या बाणबंदिस्तीवर चर खणून निघालेली माती टाका आणि मुख्य बाण, उजवा बाजूबाण आणि डावा बाजूबाण बनवून घ्या. मित्रांनो, नुसती माती टाकली म्हणजे हा बाण तयार होत नाही, तर त्याची एक विशिष्ट लांबी, रुंदी आणि उंची असते. आणि ती कशी ठरते? तर ती ठरते शेत जमिनीच्या प्रकारानुसार. आता शेत जमिनीचे कोणकोणते प्रकार असतात ते पाहूया. 0.30 मीटर खोलीपर्यंत माती असणारी हलकी जमीन, 0.30 मीटर ते 0.75 मीटर खोलीपर्यंत माती असणारी मध्यम जमीन आणि 0.75 मीटरपेक्षा जास्त खोलीपर्यंत माती असणारी भारी जमीन. आता पाहूया या जमिनीच्या प्रकारानुसार कंपार्टमेंट बांधांची मोजमाप काय असतात. हलकी जमीन असल्यास बांधाची उंची 0.75 मीटर, पाया 1.80 मीटर आणि माथा 0.30 मीटर ठेवावा. मध्यम जमीन असल्यास बांधाची उंची 0.85 मीटर, पाया 2 मीटर आणि माथा 0.30 मीटर ठेवावा. आणि भारी जमीन असल्यास उंची 0.90 मीटर, पाया 2.25 मीटर आणि माथा 0.45 मीटर ठेवावा. आपल्या उदाहरणात जमीन मध्यम प्रकाराची असल्या कारणाने आपण बांधाची उंची 0.85 मीटर, पाया 2 मीटर आणि माथा 0.30 मीटर ठेवला. मित्रांनो, आता आपण पाहूया आपल्या चराची खोली कशी ठरवायची. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेलच, मातीच्या प्रकारानुसार बांधाचं आकारमान बदलतं आणि म्हणूनच बांध बांधण्यासाठी लागणाऱ्या मातीचं प्रमाणही बदलतं. तर चर किती खोल खणायचा हे ठरवण्यासाठी आपल्या शेतातील मातीच्या प्रकारानुसार आपल्याला ज्या आकारमानाचा बांध बनवायचा आहे ते आकारमान आणि शेतातील जुन्या अस्तित्वात असलेल्या बांधाचं आकारमान या दोन गोष्टी लक्षात घ्याव्या आणि त्यानुसार चर तेवढाच खोल खणावा जेणेकरून आपल्याला बांधासाठी हवी असलेली आवश्यक माती याच चरातून मिळेल. लक्षात आलं ना? तर आपल्या उदाहरणातही आपण याच गोष्टीचा विचार केला आणि त्यानुसार चराची खोली 1 मीटर आणि रुंदी सुद्धा 1 मीटर ठरवली. मग चर खणून त्यातून निघालेल्या मातीने आपल्याला हव्या असलेल्या आकारमानाचा बांध बनवला. मित्रांनो, लक्षात ठेवा, मुख्य बांधाची उंची ही संपूर्ण बांधावर समान असते.
तर दोन्ही बाजूबांधांची उंची मात्र जसजसे आपण वरच्या म्हणजेच बिंदू A2 आणि बिंदू B2च्या दिशेने जाऊ तशी कमी होत जाते. त्यामुळे हे बाजूबांध बनवताना अशा पद्धतीनं बनवा की त्यांची उंची बिंदू A2 आणि B2 वर जाऊन 0 होईल. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की आपण तर ही बांधांची भिंतच बनवून टाकली, सर्व पाणी जमा होऊन तुंबून वॉटर लॉगिंग नाही का होणार, जमीन चिबड नाही का होणार? नाही होणार, कारण अजून आपला कंपार्टमेंट बांध पूर्ण झालाच नाहीये. मित्रांनो, हे वॉटर लॉगिंग टाळण्यासाठीच आपण या बांधांना सांडवे म्हणजेच अतिरिक्त पाणी बाहेर जाण्यासाठीचे मार्ग बनवतो. हे सांडवे या बांधांवर कुठे आणि कसे बांधतात हे आता समजून घेऊया. 1 हेक्टर क्षेत्रावर बनवलेल्या कंपार्टमेंट बांधाला 3 सांडवे असतात आणि शक्यतो तरी ते मुख्य बांधावर असतात. जर ते मुख्य बांधावर असले तर पहिला सांडवा हा मुख्य बांधाच्या डाव्या टोकाकडून 5 मीटर अंतरावर, दुसरा सांडवा मुख्य बांधाच्या मध्यभागी आणि तिसरा सांडवा हा मुख्य बांधाच्या उजव्या टोकाकडून 5 मीटर अंतरावर बनवला जातो. परंतु जर स्थानिक परिस्थिती यासाठी अनुकूल नसेल तर पहिला सांडवा हा मुख्य बांधाच्या मध्यभागी, दुसरा सांडवा डाव्या बाजू बांधावरच्या बिंदू A1 वर व तिसरा सांडवा उजव्या बाजू बांधावरच्या बिंदू B1 वर बांधावा. आता आपण हे सांडवे कसे बनवतात ते पाहूया. सांडवे 2 प्रकारे बनवले जातात. 1 खणून बनवलेला साधा सांडवा, 2 पाईप टाकून बनवलेला सांडवा. पहिला आपण खणून बनवलेला साधा सांडवा कसा बनवतात ते पाहूया. मित्रांनो, हे सांडव्याचं मार्किंग नेहमी आपल्या शेताच्या आतल्या बाजूने करावं. त्यामुळे चला आपण आपल्या शेताला त्याच्या आतल्या बाजूने पाहूया. आपल्या उदाहरणात आपण मुख्य बांधाच्या मध्यभागी सांडवा खणणार आहोत. तेव्हा या मुख्य बांधाची शेताच्या आतल्या बाजूला जी सीमारेषा आहे तिच्या मध्यभागी ही मेजरिंग टेप अशी दाखवल्याप्रमाणे उभी पकडा. त्यानंतर तिच्या 1 फूट मार्किंगवर ती अशी दाखवल्याप्रमाणे आडवी करा आणि सरळ बांधापर्यंत न्या. ही टेप जिथे बांधाला स्पर्श करते त्या ठिकाणी फक्कीने सांडव्याची खालची बाजू दाखवल्याप्रमाणे 1 फूट लांबीची मार्क करा. मग सांडव्याची वरची बाजू ही साधारण 2 फुटाची राहील अशा पद्धतीने हा सांडवा आकृतीत दाखवल्याप्रमाणे आखून घ्या आणि तो खोऱ्याच्या सहाय्याने खणून घ्या. हा सांडवा खणताना जी काही थोडीफार माती निघेल ती बांधाच्या माथ्यावर आणि आतल्या बाजूच्या उतारावर पसरवून टाका. आणि हा साधा सांडवा खणून झाला की त्यावर दगडांचं हे असं दाखवल्याप्रमाणे पिचिंग करून घ्या. हे दगडाचं पिचिंग झालं की आपला हा खणून बनवलेला साधा सांडवा तयार होतो. आणि मग उर्वरित सांडवे सुद्धा अशाच पद्धतीने बनवून घ्या. पण जर मगाशी सांगितल्याप्रमाणे स्थानिक परिस्थितीनुसार तुम्ही बाजू बांधांवर बिंदू A1 व बिंदू B1 वर सांडवा बनवत असाल तर मात्र हा सांडवा जमीन पातळीवरच बनवावा आणि मग त्यावर मगाशी सांगितल्याप्रमाणे दगडांचं पिचिंग करावं. चला आता सांडव्याचा दुसरा प्रकार शिकूया, पाईप टाकून बनवलेला सांडवा. सर्वप्रथम जिथे सांडवा बनवायचा आहे त्या जागेवर अशी मेजरिंग टेप दाखवल्याप्रमाणे सरळ उभी पकडा. या मेजरिंग टेपच्या 1 फूट मार्किंगवर ती अशी दाखवल्याप्रमाणे आडवी करा आणि सरळ बांधापर्यंत न्या. ही टेप जिथे बांधाला स्पर्श करते त्या ठिकाणी फक्कीने दाखवल्याप्रमाणे 7 इंचाची आडवी रेषा मार्क करा आणि या रेषेपासून वरच्या बाजूला माथ्यापर्यंत सरळ खणत जा. मित्रांनो, हा पाईप असलेला सांडवा खणताना जी माती निघेल ती मात्र शेताच्या आतल्या बाजूला टाका, कारण या मातीचा आपल्याला नंतर वापर करायचा आहे. मग या खणलेल्या ठिकाणी 6 इंच व्यासाचा आणि 2 मीटर लांबीचा पाईप हा असा दाखवल्याप्रमाणे बसवा. त्यानंतर खणून निघालेल्या मातीने उरलेला भाग बुजवून टाकला की आपला पाईप टाकून बनवलेला सांडवा तयार होतो. आणि मग उर्वरित सांडवे सुद्धा अशाच पद्धतीने बनवून घ्या. मित्रांनो, इथे लक्षात घेण्यासारख्या 2 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. 1,
हा पाईप सांडवा जर स्थानिक परिस्थितीनुसार तुम्हाला बाजू बांधांवर बिंदू A1 व बिंदू B1 वर बनवावा लागला तर हा सांडवा अगदी जमीन पातळीवर बनवावा. 2. हा पाईप टाकताना तो शेताच्या आतल्या बाजूला कमी आणि शेताच्या बाहेरच्या बाजूला जास्त राहील अशा पद्धतीने टाकावा, जेणेकरून शेतातील अतिरिक्त पाणी हे पाईपाद्वारे जेव्हा शेताच्या बाहेर जाईल तेव्हा ते बांधावर न पडता पूर्णपणे बाहेरच्या दिशेने पडेल. कारण जर हे बांधावर पडलं तर बांधाची माती खचून बांध तुटू शकतो. एकदा का हे सांडवे तयार झाले की कंपार्टमेंट बंडिंगची प्रक्रिया पूर्ण झाली. थांबा चतुरराव, बांधासाठी जो चर खणलाय त्याचं काय करायचं ते नाही सांगितलं. अरे हो, विसरलोच की. काळजी करू नका. तो चर पहिल्या नांगरणीनंतर अर्धा अधिक बुजून जातो आणि त्यानंतर उर्वरित रिकामा राहिलेला चर हा पावसाच्या पाण्याबरोबर वाहून येणाऱ्या गाळाने हळूहळू पूर्ण बुजून जातो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, शेताचा उतार एकतर्फी असल्यास कंपार्टमेंट बंडिंग कसं करायचं हे आपण पाहिलं. पण जर शेताला दुतर्फा उतार असेल आणि पाणी शेताच्या एका कोपऱ्यातून वाहून जात असेल तर सर्वप्रथम कंपार्टमेंट बंडिंग ऐवजी कंटूर बंडिंग हा उपचार योजण्यास प्राधान्य द्यावं. परंतु जर तुम्हाला कंपार्टमेंट बंडिंगच करायचं असेल तर अशा परिस्थितीत आकृतीत दाखवल्याप्रमाणे शेताच्या ज्या कोपऱ्यातून पाणी वाहून जात असेल त्या कोपऱ्यापासून असे एल आकाराचे कंपार्टमेंट बांध बनवावेत. हे एल आकारात बांध बांधायची प्रक्रिया ही बाजू बांध बांधण्याच्या प्रक्रियेसारखीच असेल. बरं, चला आता कंपार्टमेंट बंडिंगच्या बाबतीत काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवा. 1. अस्तित्वात असलेला जुना बांध जर अर्धा मीटर उंचीचा असेल तर नवीन बांधासाठीचा जो चर आहे तो 1 मीटर ऐवजी अर्धा मीटर खोल खणला तरी चालेल. 2. 1 हेक्टर क्षेत्रावर कंपार्टमेंट बंडिंग करताना कमीत कमी 3 सांडवे खणले जातात. पण त्यापेक्षा जास्त क्षेत्रावर जर कंपार्टमेंट बंडिंग केलं तर त्या प्रमाणात सांडव्यांची संख्याही वाढते. 3. एका पट्ट्यात शेती असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्रितपणे कंपार्टमेंट बंडिंग केलं तर सर्वांना त्याचा उत्तम फायदा होतो. कारण एकाच वेळी केलेल्या कंपार्टमेंट बंडिंगमुळे त्या संपूर्ण परिसरातील पाण्याची पातळी लक्षणीयरित्या वाढण्यास मदत होते. 4. कंपार्टमेंट बंडिंग करताना बांधावर पाणी मारण्याची किंवा दबाई करण्याची गरज नाही. 5. कंपार्टमेंट बंडिंगचे सांडवे हे पाईप असलेले खणायचे की पाईप नसलेले साधे खणायचे हा निर्णय तुम्ही स्थानिक परिस्थितीनुसार घेऊ शकता. 6. पहिला पाऊस झाला की आपण स्वतःहून बांधावर स्थानिक उपयुक्त गवत लावलं पाहिजे. त्यांच्या मुळांमुळे बांधाला मजबूती मिळेल. 7. शेतजमिनीला वेगवेगळ्या दिशांना उतार असल्यास कंपार्टमेंट बंडिंग ऐवजी कंटूर बांध बांधण्यास प्राधान्य द्यावं. 8. जर तुमची शेतजमीन ही सलग 2 एकरपेक्षा जास्त असेल आणि मध्ये कुठेही बांध बंदिस्ती नसेल तर कंपार्टमेंट बांधासोबतच कंटूर बांध हा उपचार सुद्धा करा. त्यामुळे तुम्हाला अधिक फायदा होईल. मित्रांनो, आपण सर्वांनी एकत्र येऊन सांगितलेल्या शास्त्रोक्त पद्धतीनं कंपार्टमेंट बंडिंग केलं तर पुढील प्रमाणे फायदे होतात. 1. आपल्या शेतातील सुपीक माती पावसाच्या पाण्याबरोबर वाहून जाण्याला अटकाव होतो. 2. गावातील सर्व शेतजमिनींवर मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा होऊन जमिनीतील पाण्याची पातळी झपाट्यानं वाढते. 3. जास्त पाऊस झाल्यास अतिरिक्त पाणी सांडव्यामार्फत बाहेर काढून दिल्यामुळे वॉटर लॉगिंग होऊन जमीन चिबड होत नाही. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या मनामनांमध्ये जर कोणत्याही पद्धतीच्या भिंती उभ्या असतील तर त्या आजच आत्ता या क्षणी तोडून टाका. आणि या कंपार्टमेंट बंडिंग नावाच्या भिंती मात्र आपल्या शेतामध्ये दिमाखात उभ्या करा.